सावंतवाडी येथील वासुदेवानंद टेंबे स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेल्या त्यांनी स्थापन केलेल्या श्री एकमुखी दत्त मंदिर इथं कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं श्री दत्त क्षेत्र माणगाव येथील योगेश सावंत भोसले यांच्या सुरेल गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। त्यांच्या सुश्राव्य गायनाने उपस्थितांची मन जिंकलेत। भोसले हे पंडित सुरेश वाडकर यांचे शिष्य आहेत। खासकीवाडा व सबनीसवाडा येथील रहिवाशांनी या गीत गायन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं। कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं प्रथमच श्री एकमुखी दत्त मंदिर येथे असा गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। या कार्यक्रमासाठी सावंतवाडीतील अनेक संगीतप्रेमींनी आवर्जून उपस्थिती दर्शवून कलाकारांच्या कलेला उत्स्फूर्त अशी दाद दिली। यावेळी तामाणेकर व जसमीत पळणकर यांनी तबला साथ तर समर्थ केळुसकर यांनी हार्मोनियम आणि कमलाकर कळंगुटकर यांनी साथ संगीत केले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।